आज मी करणारे साऊथ इंडियातील सर्वात पॉप्युलर पदार्थ तो म्हणजे इडली. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी आता तांदूळ घेतले आणि त्या तांदळामध्ये आता ही थोडीशी उडीद डाळ ॲड करते. त्यात आता थोडेसे मेथीचे दाणे ॲड करते 1 चमचा. आता त्यात छान पाणी टाकून ते छान धुवून घ्यायचं आहे. या तांदळाचं प्रमाण उडीद डाळीपेक्षा थोडंसं जास्त घेतलं आहे. म्हणजे समजा उडीद डाळ 1 वाटी घेतली असेल तर तांदूळ 2 वाटी घ्यायचे आहेत. आता छान माझे धुवून झाले. त्यामध्ये आणखी मी 1-2 ग्लास पाणी टाकून हे छान 5-6 तास भिजत ठेवणार आहे. आणि मग 5-6 तासानंतर त्यातलं पाणी गाळून ते छान मिक्सरला थोडंसं पाणी टाकून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता छान आहे माझा इडलीचा बॅटर रेडी आहे. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. आता फर्मेंटेशनसाठी त्यामध्ये आत मी गरम तेलाचा चमचा टाकणार आहे. त्यामुळे छान ते फर्मेंटेशन होईल. इथे मी इडली पात्र घेतलं आहे. त्या पात्राला छान मी तेलाचा हात लावून घेते आणि मग असे तयार केलेलं पीठ त्यामध्ये ॲड करते. आता तुम्हाला दिसत असेल हे पीठ जास्त पातळही नाही आहे, जास्त जाड नाही आहे, एकदम मीडियम आहे. तरी पीठ छान या सर्व पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि छान भरून झाल्यावर ते छान कोकरात ठेवायचं आहे आणि त्याला शिट्टी न लावता या इडल्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. आणि वाफवून झाल्यावर तुम्हाला दिसत असेल की आता आपल्या इडल्या छान वाफवून झालेल्या आहेत. ते छान सोडीने छान काढून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेने आपल्या इडल्या खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही रविवारच्या नाश्त्याला बनवू शकतात. लहान मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा खूप आवडतात. तर नक्की करून बघा या इडल्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.